आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सारे ज्यांना पोट आहे तोंड आहे जीव आहे सोस आहे चमचमीत गाण्याचा ते आम्ही सारे खवय्ये आम्ही सारे चुकता चुकता करता करता खावे अनखिलवावे आम्ही सारे खवय्ये आम्ही सारे नमस्कार. आम्ही सारे खवय्ये कार्यक्रमात सर्व रसिकांचं आणि खवय्यांचं मी अतिशय गोड स्वागत करतोय. गोड अशासाठी आजचा आपला हा भाग फक्त गोड खाणाऱ्या लोकांसाठी आहे ज्यांना गोड आवडतं. आज गोड पदार्थ आपण शिकणार आहोत त्या मिसेस पुराणिक आपल्याला पुण्याहून इथे शिकवायला आलेले आहेत. मी तुमचं इथे मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम मला सांगा की गोड पदार्थ तुम्ही कुठे शिकलात का, कसे बनवायचे ते? ऍक्च्युअल हॉटेल मॅनेजमेंट शिकले. हॉटेल मॅनेजमेंट? हा, पण मी बेकरी कन्फेक्शनरी शिकले. पण आवड बनवायची आणि खायला घालण्याची अशी खूप आवड असल्यामुळे त्या स्वादिष्टची जी सुरुवात आहे तर ती गोडापासून करूया. आणि गोड पदार्थ मी पुस्तकं मी खूप वाचते, त्याच्यानंतर रेसिपी बुकचा माझा संग्रह खूप मोठा आहे, तर त्याच्यामुळे हे त्याच्यातनं आपली थोडीशी त्याच्यामध्ये सुधारणा करून असे काही पदार्थ आपण. आणि बाकीचा व्यवसाय काय तुमचा? माझा माझे कुकरी क्लास आहेत. स्वतःचे? हा, स्वतःचे. बरोबर. बेकरी कन्फेक्शनरी आणि इतर सगळे म्हणजे मॉकटेल पासून डेझर्ट पर्यंत. तुमच्या हाताखाली बरेच लोक शिकून गेले? हो, माझ्या हाताखाली केले. आणि दुसरे म्हणजे त्यांनी व्यवसायही सुरू केले, काही जणांनी स्वतःची बेकरी सुरू केली, काही कुकिंग क्लास, कोणी असं स्नॅक सेंटर वगैरे अशा पद्धतीने सुरू केले. बरं, मला सांगा आजपर्यंत तुम्ही अनेक पदार्थ बनवले असतील. हा, कधी एखादा पदार्थ फसलाय का? खरं सांगायचं? हो, फसलाय ना. बरं. सुरुवातीला म्हणजे ज्या वेळेला मी मायक्रोवेव्ह कुकिंग याच्यामध्ये माझी स्पेशालिटी आहे, माझं त्याच्यावरती पुस्तक पण आहे, तर जेव्हा मायक्रोवेव्ह सुरुवातीला 15 आत्ता त्याच्यावरती भरपूर आपल्याला पुस्तकं वगैरे दिसतात, तर 15 वर्षापूर्वी असं काही नव्हतं. आणि त्याच्यामध्ये प्रयोग करताना भांडी फुटलेली आहेत, पदार्थ फसलेले पण आहेत. थोडक्यात काय प्रयोग करता करता तुम्ही शिकत गेला? हो. बरं, आपले आजचे रसिक जे खवय्ये आहेत ज्यांना गोड आवडतं ते अतिशय आतुरतेने वाट बघते तुम्ही काय सांगणार आहात आणि काय शिकवणार आहात. आपण आपल्या स्वयंपाकघराकडे जायचं. आज आमच्या खवय्यांना तुम्ही काय काय दाखवणार आहात? आज मी तुम्हाला एक मावा मिश्रीचे लाडू म्हणून एक वेगळ्या प्रकारचे लाडू आहेत. मावा मिश्रीचे लाडू? हा, मावा मिश्रीचे लाडू. बर, तर ते दाखवणार. मग त्यासाठी साहित्य काय लागतं जर म्हणता का? हो, साहित्य ह्याच्यासाठी लागतं. लाडूसाठी जे साहित्य आहे तर त्याच्यासाठी खवा, त्याच्यानंतर मिश्री हे जे साखरेचा बुरा साखर असते ती आहे, त्याच्यानंतर साधी साखर, क्रीम किंवा मलाई, डेसिकेटेड कोकोनट, जायफळ पावडर, केशर, त्या वेलची, पिवळा रंग सारणासाठी हे खोबरं आणि मिक्स ड्रायफ्रूट. ओके, आपण आता सुरू करायचं. हो, कृती सुरू करायची का? हो, कृती सुरू करू. काय करायचं? कृती सुरू करायची, पहिल्यांदा खवा घ्यायचा आणि खवा पहिल्यांदा भाजून घ्यायचा. खवा भाजताना नेहमी मंद गॅसवरती भाजायचा. हा तूप सुटेपर्यंत खवा भाजायचा. खवा जर का खूप छान असेल तर त्याला लगेचच तूप सुटायला लागतं. हा, दोन मिनिट आपण हा खवा थोडासा त्याचा रंग बदल. हा भाजल्यानंतर थोडासा जरा मळून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घालायची. वेलची तुम्हाला जशी चवीला हवी असेल, आवडत असेल त्याप्रमाणे थोडीशी जायफळ पावडर आणि केशराच्या काड्या. आपण खवा भाजायचा. आता याच्यासाठी दुसरं सारण आपल्याला जे करायचं आहे ते खोबऱ्याचं. आपण जसं मोदकांसाठी करतो तर त्या पद्धतीने आपल्याला ते सारण करायचं. आता हे थंड होऊन द्यायचं.
सारण आपण एका ताटलेमध्ये किंवा बाऊलमध्ये काढायचं. आपल्याला जे सारण करायचंय ते आपण खोबऱ्याचं सारण करायचं. खोबरं एक पॉइंट खोबरं घ्यायचं, त्याच्यामध्ये साखर घालायची. आणि हे जसं सारण आपण आता भाजून घेतलंय तसं थोडा वेळ भाजून आपण सारण तयार करायचं. त्याच्यामध्ये आपण साय चालते किंवा क्रीम असेल तर क्रीम, आता दोन्हीपैकी काही तुम्ही टाकू शकता. कधी टाकायचं? आता चालेल टाकायचं. दोन चमचे टाकायचे. त्याच्यामध्ये पिवळा रंग घालायचा अर्धा चमचा. पिवळा किंवा गुलाबी कुठलाही तुम्हाला जो आवडत असेल तो रंग आपण ह्याच्यामध्ये घालायचा. आपण पिवळा घातला गुलाबी रंग घातला तरी सुद्धा चालेल. त्याच्यामध्ये पण जायफळ वेलची आणि केसराची पावडर. केसराच्या पावडर. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे, बेदाणे, काजू. आणि आपल्याला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही दुधाचा मसाला सुद्धा घालू शकता. हे आवरण जे आहे हे थंड झालेलं आहे. हवा आपण भाजून घेतला, त्याच्यामध्ये केशर मिरची वगैरे आपण घातलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण साखर घालायची. बुरा साखर साधारण 3 टेबलस्पून घाला. 3 टेबलस्पून ही बुरा साखर आपण घरी सुद्धा करू शकतो. की आपण साखर आपली नॉर्मल जी असते तर ती साखर घ्यायची, त्याच्यामध्ये थोडं 1-2-3 टेबलस्पून पाणी टाकायचं 1 वाटी साखरेमध्ये आणि उकळायची थोडीशी घट्ट होईपर्यंत. म्हणजे पाक जसा आपण करतो साखर बनेपर्यंत त्याचा पाक करायचा. आणि तो पाक केल्यानंतर मग ती चाळणीने चाळून असं हाताने रगडून अशी चाळणीने चाळून घ्यायचं. दाणेदार ती साखर बनते आणि अगदी बारीक अशी दाणेदार साखर. आणि ती ह्याच्यामध्ये टेस्ट साठी चांगली लागते. व्हॉट नेक्स्ट? आता आपण लाडू करायचे, ह्याचे गोळे बनवायचे. आपण आता ही पारी ह्याची करून घ्यायची. पारी केल्यानंतर याच्यामध्ये हे जे सारण आहे याचा पण एक गोळा करायचा. नुसते ठेवले तरी सुद्धा चालतात. त्या डेसिकेटेड कोकोनट मध्ये घोळवायचे आणि आपण ते पेपर कप मध्ये ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने दुसरा एक प्रकार दाखवते की हा आपण अखंड लाडू ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हा दोन भाग पण ह्याचे करून घेता येतात. हा लाडू घ्यायचा अशा पद्धतीने कापल्यानंतर. अशा प्रकारे आपली पहिली रेसिपी तयार झालेली आहे, खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या. मावा मिश्रीचे लाडू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: हवा, बुरा साखर, साखर, क्रीम, डेसिकेटेड कोकोनट, जायफळ पावडर, केशर, वेलची पूड, पिवळा रंग, ओल खोबरं आणि मिक्स ड्रायफ्रूट. कृती: प्रथम भांड्यात खवा भाजून घ्यावा, त्यात वेलची पूड, जायफळ पावडर आणि केशर घालून मिश्रण परतून गार करावं. दुसऱ्या भांड्यात 1 वाटी ओलं खोबरं, साखर, 2 चमचे क्रीम, पिवळा रंग, जायफळ पावडर, वेलची पूड, केशर आणि मिक्स ड्रायफ्रूट घालून
मिश्रण परतून घ्यावं. खव्याच्या भाजलेल्या मिश्रणामध्ये 2 ते 3 चमचे बुरा साखर घालून त्याची पारी तयार करावी. ओल्या खोबऱ्याच्या मिश्रणाचे गोळे तयार करून ते तयार पारीमध्ये भरावे. पारी भरून तयार लाडू डेसिकेटेड कोकोनट मध्ये घोळून द्रोणामध्ये सर्व करावे. आता आपण दुसऱ्या रेसिपी कडे जातोय. दुसरी रेसिपी बदामाचा हलवा. बदामाचा हलवा कसा करायचा ते मला बघायचंय, पण घेऊया एक छोटीशी विश्रांती. ब्रेकनंतर सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. आपण बघणार आहोत बदामाचा हलवा. त्याच्यासाठी साहित्य काय लागतं आधी आम्हाला? साहित्य ह्याच्यासाठी बदाम लागतात. बदाम पाण्यामध्ये भिजवायचे आणि मग ते साल काढून वाटून घ्यायचे. तरी तशी आपण वाटून त्याची पेस्ट केलेली आहे. बदामाचे काप सजावटीसाठी, केशर, वेलची पावडर, साखर, खसखस आणि तूप. ही खसखस जी आहे ही बदाम वाटतानाच आपण त्याच्यामध्ये वाटायचे, दुधामध्ये भिजवू. आपण ही पेस्ट ऑलरेडी तयार करून घेतली. आता पुढे काय करायचं? आता पुढे आपण कढईमध्ये तूप घ्यायचं. तूप घ्यायचं कढईमध्ये. तूप घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बदामाची ही जी पेस्ट आपण वाटून घेतलेली आहे ती पेस्ट आपण त्यात टाकायची. पेस्ट टाकून आपण त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. अच्छा, तुपात भाजून? तुपामध्ये मंद गॅसवरती भाजायचे. तर हा बदामाचा हलवा आपण थोडासा अजून भाजून घ्यायचा. मोठा करू का? हो, थोडासा त्याला असा रंग येऊ दे. हा बदाम छान चांगला असा भाजून घ्यायचा. भाजून हे तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी, दूध घातलं तर जास्ती छान. पाणी कारण आपण आपल्या रसिकांना जास्तीत जास्त सकस आणि पौष्टिकच दाखवायचे. चालू का? आत्ताच आपण त्याच्यामध्ये साखर घालायची. साखर आपल्याला आवडेल तशी गोडीला, तरी सुद्धा अशी हाताने टाकली तरी चालेल. अर्धी पाऊनवाटी बस. आता हा घट्ट होईपर्यंत शिजवायचा. आणि ही सगळी मंडळी नंतर येणार? ती नंतर डेकोरेशनला. आणि वेलची पावडर, केशर हे आपण वरून टाकायचं आहे. हे साधारणपणे 10-1 मिनिटं लागतील तरी आपल्याला. होत आलं नाही? होत आलं. आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची 1 टीस्पून. त्याच्यानंतर थोड्याशा केशराच्या काड्या. घट्ट होत आलेला आहे हा. थंड झाल्यानंतर अजून घट्ट होईल. आणि आता हा खायला तयार. छान केशराचा रंग पण चांगला आलाय. हलवा आपला तयार झाला. आता ह्याच्यावरती असं भरभर व्हायचं. हा, त्याच्यामध्ये तुम्ही बदामाचे काप टाकले तरी चालेल. बदामाचाच हलवा आहे तो, तर त्याच्यामुळे बदामाचे काप त्याच्यावरती किंवा त्याच्यावर आपण गुलाबाच्या ज्या पाकळ्या असतात तर त्या डेकोरेट करू शकतो त्याने. ओके, अशा प्रकारे आमची दुसरी रेसिपी तयार झालेली आहे. आता त्याचं साहित्य आणि कृती काय ते लिहून घ्या. बदामाचा हलवा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य: भिजवलेले बदाम आणि खसखसचं वाटण, बदामाचे काप, केशर, वेलची पूड, साखर, तूप आणि दूध. कृती: प्रथम भांड्यात तूप गरम करून त्यात खसखस बदामाची पेस्ट परतून घ्यावी. भाजलेल्या मिश्रणामध्ये दूध आणि साखर घालून मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यावं. तयार मिश्रणामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि केशर घालून मिश्रण सर्व्ह करावं. चला, दुसरी रेसिपी आपली झालेली आहे. गोड खाणाऱ्या लोकांची आज मज्जा आहे बाबा. आता तिसरी रेसिपी काय आहे? तिसरी रेसिपी आपली आहे पायनॅपल हलवा. पायनॅपल हलवा त्याची जरा तयारी करून घेतो, तोपर्यंत आपण घेऊया एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत.
तिसरी रेसिपी काय तुम्ही मगाशी म्हणालात? तिसरी रेसिपी आपण करणार आहोत पायनॅपलचा हलवा. पायनॅपलचा हलवा, ह्याचं साहित्य काय मला सांगा? साहित्य रवा, कणिक, पिवळा रंग, शिजवलेले अननसाचे तुकडे, काजू, त्याच्यानंतर तूप, साखर, डाळीचं पीठ आणि सजावटीसाठी केशर, बदाम, वेलची पावडर. आपण गोड ह्याच्यात सगळ्यात साधारण सजावटीसाठी बदाम, केशर, वेलची पावडर हे वापरायचं. हे काय तुम्ही बनवलं मला कळलं, म्हणजे अननस काय कापून घेतला? अननस कापून घ्यायचा आणि नुसता तुम्ही अननस जर का टाकला गोड पदार्थामध्ये तर तो अननस असा त्याला सायट्रिक असल्यामुळे कडवटपणा येईल, तर कडवटपणा त्याला येऊ नये म्हणून कुठल्याही पदार्थात जेव्हा आपण अननस टाकतो किंवा तो शिजवतो जेव्हा पदार्थ तर तेव्हा त्याच्यामध्ये काय करायचं की अननस कापून घेऊन त्याच्यामध्ये साखर आणि पाणी टाकायचं आणि ते उकळून घ्यायचं, म्हणजे मग त्याला कडवटपणा येणार. आपल्याला साहित्य कळलेलं आहे, आता आपण जातोय प्रत्यक्ष कृतीकडे. कृती काय करायची? चालू आहे, मी चालू करून ठेवलेलं आहे. मला ह्याच्यामध्ये पहिल्यांदा तूप घ्यायचंय. तूप घ्यायचं. तर आपण त्याच्यामध्ये रवा टाकायचा, त्याच्यानंतर कणिक टाकायची. कणिक म्हणजे ही पोळी? पोळीला आपण जे हा ते आता हा रवा जो असतो तो असा थोडासा आपण तो हलवा म्हणतो, पायनॅपल हलवा, तर आपल्याला भुरभुरीत लागेल तर त्याच्यामुळे त्याला जरा मऊपणा येण्यासाठी म्हणून. आणि हे जे बेसन आहे म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ हे पण आपण त्याच्यामध्ये टाकणार. हे अशासाठी टाकणार की खमंगपणा थोडासा त्याला येण्यासाठी म्हणून आपण बेसन टाकायचं. तर हे आपण मंद गॅसवरती तुपामध्ये लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि आता भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काजूचे तुकडे टाकायचे आणि ते पण चांगले तळल्यासारखे किंवा लाल असे खरपूस आपले काजूचे तुकडे होतील. तर हे थोडा वेळ आपण 5 मिनटं भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये काजूचे तुकडे घातले तरी चालते. हो चालेल. ओके, हा नक्की काजू आहे का? हो हो. गम्मत हो, मला फार आवडतो. रंग बदलायला लागलेला आहे. हो, रंग बदलायला लागला. साधारणपणे मार्केटिंग करणारे लोक उन्हात फिरल्यानंतर जसं राबतात तसं हे त्याचा रंग थोडा जो गोरा होता तो आता काळा झालेला आहे. काळा म्हणजे तांबूस झाला. तांबूस झालेला आहे आणि त्याला तूप पण सुटलेलं आहे की पूर्ण भाजून झाल्यानंतर साईडने असं तूप सुटायला लागलं की तो पदार्थ भाजून झाला असं समजायचं. व्हॉट नेक्स्ट? आता ह्याच्यामध्ये आपण अननसाचे जे तुकडे आहे ते टाकायचे. टाकून द्या सगळं. आता जसं तुम्ही हे पाणी टाकत जाताय गरम पण आहे हे तर त्याच्यामुळे तो फुलत जातो. आता याच्यामध्ये आपल्याला पिवळा रंग आत्ताच घालायचा. हो, आत्ताच घालायचा. एक चमचा. हो, आपण हा पदार्थ अननसाचा करतोय त्याच्यामुळे अननसाचा पिवळा रंग आपण याच्यामध्ये मेंटेन करणार आहोत. त्याचा रंग जर उडाला असला तरी आपण पिवळा रंग केशराच्या काड्याच्या वरून पायनॅपलचा हलवा तयार आहे. हा आपल्याला ज्या डिश मधून सर्व करायचा असेल त्या डिश मध्ये काढायचा आणि वरून बदामाचे काप टाकून तो सर्व करायचा. व्हेरी गुड, की खायला तयार. तयार. ओके, हे सगळं तुम्ही डिश मध्ये काढतो त्याची सजावट करतो तोपर्यंत तुम्ही त्याची साहित्य आणि कृती घेऊन घ्या. पायनॅपल हलवा तयार करण्यासाठी लागणार साहित्य: रवा, गव्हाचं पीठ, पिवळा रंग, साखर घालून शिजवलेले अननसाचे तुकडे, काजू, साखर, चणा डाळीचं पीठ, केशर, बदाम आणि वेलची पूड. कृती: प्रथम भांड्यात तूप गरम करून त्यात रवा, गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे चणा डाळीचं पीठ आणि काजूचे तुकडे घालून मिश्रण परतून घ्यावं. मिश्रण परतल्यावर त्यात साखर आणि पाणी घालून शिजवलेले अननसाचे तुकडे घालून मिश्रण एकत्र करावं. त्यात 1 चमचा पिवळा रंग, केशर आणि वेलची पूड घालून सर्व्ह करावं.
अशा प्रकारे मावा मिश्रीचे लाडू आणि दोन हलवे म्हणजे पायनॅपल हलवा आणि बदाम हलवा असे तिन्ही गोष्टी तयार आहेत आणि आता मी टेस्ट करणार आहे. लाडू चमच्याने खायचं म्हणजे जरा अति होईल, त्यामुळे मी हातानेच खातो. हा प्रदीप विरघळला, काय बात आहे. फर्स्ट क्लास. वंडरफुल. तिन्ही पदार्थ अतिशय छान झाले आणि मी पुराणिक वहिनीला खरंच मनापासून धन्यवाद देतो की आज तुम्ही हे जे काही पदार्थ बनवलेले आहेत त्यामुळे खूप बरं वाटले, खाऊन बरं वाटले, बघून बरं वाटले. तुम्हाला पण हे पदार्थ आवडले असं मलाही खूप बरं वाटलं. रसिक सुद्धा तुमच्यावर बेहद खुश आहेत याची मी तुम्हाला पावती देतो, कारण पदार्थ अतिशय उत्तम झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की एकच भाग नाही, पुढच्या भागात सुद्धा तुम्ही यावं. तर पुढच्या भागात तुम्ही काय दाखवाल, पटकन सांगू शकता? पुढच्या भागात मी तुम्हाला जरा भिन्न प्रांतीय पदार्थ म्हणजे की आता आपल्याला गुजराती, राजस्थानी किंवा मद्रासी, आता साऊथ इंडियन पदार्थ आपल्या घरातलेच होऊन गेले. त्याच्यानंतर आपण गुजराती म्हणजे ढोकळा वगैरे हे पदार्थ पण आपण करतो, तर थोडेच आपण जरा राजस्थानी पदार्थ बघूया. मंडळी पुढच्या भागात आपण बघतोय राजस्थानी पदार्थ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. नव्या नव्या चवी ढवी विचल्या ह्या तुम्हासाठी.